नमस्कार। आज आपण छान अशी नवीनच रेसिपी बनवणार आहोत। चवीला खूप छान आहे आणि थंडीच्या दिवसात नक्की तुम्ही बनवा। त्यासाठी आपण डाळ्या घेतलेल्या आहेत, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ते बारीक करून घेऊ। आपण एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चम्मच साजूक तूप घालून घेऊ। त्यामध्ये हे डाळ्याचं जे आपण पीठ बनवलेलं आहे 1 वाटी घालून घेऊ। मंद आचेवर ते असं छान भाजून घेऊ। थोडं पीठ होत आलं की त्यामध्ये आपण 1 चम्मच रवा घालून घेऊ। यामुळे काय होणार आहे, आपलं जे स्वीट तयार होणार आहे ते छान रवेदार होईल आणि परत ते असं त्यामध्ये मिक्स करून व्यवस्थित असं भाजून घेऊ। तुम्ही बघू शकता आपलं पीठ भाजून छान असं झालेलं आहे। आता आपण गॅस बंद करू। आपलं पीठ छान थंड झालेलं आहे, म्हणजे मी सहज हाती घेऊ शकते। थोडं गरम आहे, अशा वेळेसच आपल्याला त्यामध्ये गूळ टाकून घ्यायचं आहे। आपण अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, तो त्यामध्ये घालून घेऊ। वेलची पूड हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने सारण आता आपण एका परातीत काढून घेऊ। यामध्ये आता आपण दूध घालू, किंवा जशी आपल्याला गरज पडेल तशा पद्धतीने आपण दूध घातलं तरी चालेल। हे छान असं व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हाताने। आपण दुधाचा वापर करून व्यवस्थित असा हा गोळा तयार करून घेतलेला आहे। दूध मी इथे 7 ते 8 चम्मच वापरलेला आहे संपूर्ण गोळा व्यवस्थित तयार होण्यासाठी। आणि बघू शकता तो एकदम छान झालेला आहे आणि हा जो गोळा आहे हा अतिशय परफेक्ट झालेला आहे। हा गोळा आपण छान व्यवस्थित असा मऊ करून घेऊ। हा आपण अशा पद्धतीने ताटामध्ये किंवा पोळीपाटावर सुद्धा छान असा व्यवस्थित करून घेता येते आपल्याला। तो व्यवस्थित असा आपण तयार करून घेतलेला आहे। त्याचे आपण काप तयार करून घेऊ। अशा पद्धतीने आपण त्याचे रोल तयार करून घेतलेले आहेत लांब। अशा पद्धतीने तो आपण व्यवस्थित असा करून घेऊ। व्यवस्थित त्याला आकार देऊन देऊ आपण हाताच्या सहाय्याने। आता सध्या हिवाळा सुरू आहे आणि तीळ छान असतात खाण्यासाठी आणि तीळ गरम असतात, त्यामुळे आपण इथे तिळाचा उपयोग करणार आहोत। असे छान तीळ टाकून घेऊ आणि एक रोल त्यामध्ये घेऊन व्यवस्थित असा करून घेऊ। या पद्धतीने आपण एक रोल घेतलेला आहे, तो त्यामध्ये असा व्यवस्थित करून घेतलेला आहे। आणि तुम्ही बघू शकता अतिशय सिंपल मध्ये छान अशी घरगुती पद्धतीने आपण स्वीट डिश तयार केलेली आहे। अशाच पद्धतीने आपण बाकीच्या सुद्धा तयार करून घेऊ। तुम्ही बघू शकता छान असे आपण सर्वच रोल तयार करून घेतलेले आहेत। तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा। आमच्या चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संबंधी आपला अभिप्राय कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद।